नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एक टेक्निकल ए. नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आजचा जो व्हिडिओ आहे फुल ॲटिट्यूड व्हिडिओ आहे. तुम्हाला पण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचे असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण की मी याच्या स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ कसे बनवाल. म्हणून हा व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर सुद्धा नवीन असल्यास चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि अदर टेक्नॉलॉजी मराठीचे व्हिडिओ येत असतात. तर चला जाऊया डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये. तर काइनमास्टरमध्ये आल्याच्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक, आणि तुम्हाला आता बाय 9/16चा हवाला रेशो दिसत आहे. या रेशोला तसेच सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक केल्यानंतर डाउनलोडमध्ये जाऊन हे जे डायलॉग आहे याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करायची. ड्युरेशन 5-1 सेकंडपर्यंत घेऊया, कारण की आपल्याला गाण्याच्या बीटनुसार करायचं आहे. आता इथं मी गाणं ॲड करून घेतो. गाणं ॲड करण्यासाठी ऑडिओमध्ये जायचं आहे. ज्या का फोल्डरमध्ये तुमच्याकडे गाणे असेल त्या गाण्याला तशी ॲड करून घ्यायचं आहे. मी इथं 1 मिनिट सापडून घेतो. तर गाण्याला इथं मी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण व्हिडिओ प्ले करून बघूया. आपल्याला आणखीन थोडंसं घ्यायला लागेल ते डायलॉग पुढे घेऊन आपण प्ले करून बघूया. आता आणखीन थोडंसं पुढे घेऊन आलं गाणं. इथं घेऊया. आता बघूया प्ले करून. इथून काय होईल, बीट चालू होईल. मग काय करायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे, कैचीला क्लिक करायचं आहे, ट्रिम टू राईट टॉप लेअरला क्लिक करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आता मीडियावर जायचं आहे. मीडियाच्या गेल्याच्यानंतर डाउनलोडमध्ये जायचं आहे, आणि हे जे अल्लू अर्जुनची फोटो आहे याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे स्क्रीनवर नाही फोटो, कैचीच्या साईडला 2 डबे दिसतात, तिथं क्लिक करायचं आहे. या चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. इक्वल टू साईनला क्लिक करून राईट करायचं आहे. तर त्याच्यानंतर काहीच नाही, इथेच राहायचं आहे. पुन्हा इथे मीडियावर जायचं आहे. डबल डाउनलोडमध्ये जाऊन डबल अल्लू अर्जुनचे हे फोटो आहे, या फोटोला घ्यायचा आहे. घेतल्याच्यानंतर कैचीच्या साईडला 2 डबे दिसतात, तिथं क्लिक करायचं आहे. याला आता स्क्रीनवर नाही, आणि याला असं चांगल्या प्रकारे झूम करायचं आहे, आणि इक्वल टू साईनला क्लिक करून बॅक यायचं आहे. आणि इथं ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन याची जे ब्राईटनेस आहे, ब्राईटनेसला असं हलका कमी करायचं आहे. कॉन्स्टंटला असं इथं करायचं आहे. आणि खालची जे सिच्युएशन आहे आपण करून बघूया. सिच्युएशनला असं कमी -वर ठेवायचं आहे. मग आता प्लस दिसत असेल तुम्हाला, या प्लसला क्लिक करायचं आहे. पहिल्या प्लसला क्लिक करायच्यानंतर तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्टचा पेज खोलून याची तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट डाउनलोड करावं लागेल. तिचं नाव आहे हिट अँड ब्रेक. हे वाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट आहे. खाली गेट मोरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड झाल्याच्यानंतर इथे एक 4 नंबरचा ट्रान्झॅक्शन द्यायचा आहे. 4 नंबर दिल्याच्यानंतर पुन्हा त्या प्लसला क्लिक करायचं आहे. आणखीन तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट डाउनलोड करावं लागेल. त्याचं नाव आहे हे फास्ट ट्रान्झॅक्शन. ते पण सुद्धा गेट मोरच्या ऑप्शनवर जाऊन डाउनलोड करते. एक 5 नंबरचं ट्रान्झॅक्शन द्यायचं आहे. दिल्याच्यानंतर राईट करायचं आहे. मग असं काय झाल्याच्यानंतर आता बघायचं आहे की अल्लू अर्जुनचा फोटो कुठं स्टार्ट होते. हे बघा, इथून फोटो स्टार्ट होत आहे. मग काय करायचं आहे, लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे. इथे काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे, आणि त्या क्रॉपिंगमध्ये जायचं आहे. याच्या मास्कला इनेबल करायचं आहे, आणि शेपमध्ये जाऊन तिथं सर्कल करायचं आहे. बॅक घेऊन याचं फेदर आहे, त्या फेदरला असं पूर्ण करायचं आहे. आणि पुन्हा त्याला क्लिक करून चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे, आणि एका साईडला एका कोणत्यात असं बरोबर ॲड करून याची जे ड्युरेशन आहे ती शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. मग पुन्हा तिथून जे आपण काळं बॅकग्राऊंड घेतलं तिथे यायचं आहे. लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर जाऊन आत्ता जे आपण डायलॉग घेतला आहे त्या डायलॉगला पुन्हा अशी तशी घ्यायचं आहे, आणि इथं ॲड करून टाकायचं आहे, आणि याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. मग काय करायचं आहे, एकदम चालूवर येऊन जायचं आहे. लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, आणि डाउनलोडवर जाऊन हा वाला जो इफेक्ट आहे याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करायचा. पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. खाली येऊन ब्लेंडिंग न दिसते त्या ब्लेंडिंगला क्लिक करून याला स्क्रीन करायचं आहे, नंतर राईट करायचं आहे. तर असं काय झालं तर झालेला आहे व्हिडिओ. आता प्ले करून बघूया.
तर व्हिडिओ आपला एकदम कडक झाले आहे, त्याच्यात काय विषय नाही. व्हिडिओ आवडला तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर सुद्धा नवीन तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग अनादर टेक्नॉलॉजी मराठीचे व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.